buki di gihin jaga दुःख बंद दुःख घेत केर मिरच होलं खोर याजाव माले खोर बुकी तो खोर शिकेर याजाव मासले द झुं क्वा माले द शिकेर रमीर बाग तूर प्याल निसरी प्याल किती के तूर रुपया 19 रुपया 11 रुपया 10 रुपया 15 20 25 अब भजना के अब 500 17 1800 ni 1000 होगा ना घेते भाग आरकते अब तू जाईना गारो